जर देखरेख नसली तर काय जातं याचं एक जिवंत उदाहरण म्हणजे ह्या आमचा बाग. ह्या बाग गेली बरेच वर्ष बाबांच्या देखरेखीत होता. माझे बाबा स्वतः ह्या बागायतीर लक्ष होतो. आता 2-3 वर्ष झाली बाबांका जमना नाही, त्याच्यामुळे बाबा घरातच असतात, बाहेर भुतूर काय जाणत नाही. बाबांनी बाहेर जाण्यानं सोडल्यामुळे हय बागात पण येणार नाही. पण बागात न इल्यामुळे काय झालं, लक्ष नसल्यामुळे माडांका रोग लागलो. तेव्हा आता जे तुमका ह्याच्यात जे माड दिसतात ह्याच्यापेक्षा दुपटीन माड होते आणि लागवड पण बरी होती. आजवर ते फक्त बोंडारे रवली आहेत. बाकी माड तर नारळ तर काय दिसणार नाही माडार, बाकी सगळे बोंडारे आहोत वरती. ही आमची होती सगळ्यात थोरली सुरंग. या सुरंगीर